आपण वांग्याच्या कापांची रेसिपी पाहणार आहोत। एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे। तर आपण साहित्य बघूया। वांग्याचे काप बनवण्यासाठी आपण इथे एक मीडियम साईजचं हे वांग घेतले। त्याच्यानंतर हे पाव वाटी मी तांदळाचं पीठ घेणार आहे। पाव चमचा धणे जिरे पावडर आहे, पाव छोटा चमचा। हा रवा आहे 1 टेबलस्पून। आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट आहे पाव चमचा आहे, पाव छोटा चमचा। चवीप्रमाणे मीठ आहे, चिमूटभर हळद आहे आणि चवीप्रमाणे मी तिखट घेतले। त्या वांग्याच्या इथे मी मीडियम साईजच्या ज्या चकत्या कापून घेणार आहे। मी ते सर्व वांग्याच्या चकत्या कापून घेतलेत। चकत्या जास्त पातळ पण नाही करायच्यात किंवा जाड पण नाही करायच्यात, ह्या मीडियम साईजच्या अशा करून घ्यायच्यात। आता हा मी इथे एक बाउल घेतलाय आणि त्याच्यामध्ये आता हे मी सर्व साहित्य असं एकत्र करून घेणार आहे। सर्व साहित्य मी बाउलमध्ये काढून घेतले आणि आता हे मी चांगलं मिक्स करून घेणार आहे। आता मी थोडंसं पाणी घालून मिक्स करणार आहे ह्याच्यामध्ये, आणि हे बऱ्यापैकी ड्राय आहे, ते त्या कापांना चांगलं चिकटण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करायला लागेल। वांग्याच्या कापांना लावण्यासाठी ते बॅटर रेडी आहे। खूप जास्त पातळ पण नाही करायचं किंवा एकदम घट्ट पण नाही पाहिजे, प्रॉपर असं वांग्याच्या कापांना चिकटलं जाईल असं कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला। ते मी गॅसवरती पॅन ठेवलंय आणि पॅनमध्ये तेल टाकलंय। आता मी शॅलो फ्राय करून घेणार आहेत आपली वांग्याची कापं। इथे हे बॅटरमध्ये एक एक वांग्याचं काप पूर्ण डिप करून घेणार आहे, म्हणजे सारणच बॅटर दोन्ही साईडला लागेल एवढं। आणि हे मी तेलामध्ये घालून घेते। ही मी तव्यावरती राहतील तेवढी मी कापं घालून घेतलीत। आता ही जवळजवळ 5-1 मिनिटं स्लो गॅसवरती एका साईडने भाजायला द्यायची आणि त्याच्यानंतर आपण परतून घेणार आहोत। तर जवळजवळ 5 मिनिटं झाले आणि आता मी हे हळूहळूच्या चमट्याने परतून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने पण भाजून घेणार आहे। दोन्ही साईडने चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं। ते सर्व वांग्याचे काप मी परतून घेतलेत। आता दुसऱ्या साईडने पण आपण चांगले भाजून घेणार आहे, जवळजवळ 5-1 मिनिटं स्लो गॅसवरती। तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी बेसन पण वापरू शकता, पण तांदळाचं पीठ आणि रवा वापरल्यामुळे त्याला एक कुरकुरीतपणा येतो, त्याच्यामुळे मी नॉर्मली तांदळाचं पीठ आणि रवा वापरते मिक्स करून। आता हे काप आपले इथे रेडी झालेत, दोन्ही साईडने असे लालसर झाले चांगले। आता हे मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे। हे आपले झटपट इझी अँड टेस्टी असे वांग्याचे काप इथे रेडी झालेत, मी प्लेटमध्ये काढून घेतलेत। हे तुम्ही एखाद दिवशी भाजीला पर्याय म्हणून सुद्धा बनवू शकता आणि तोंडी लावायला खूप छान लागतात जेवणाबरोबर। तुम्हाला माझी वांग्यांच्या कापाची रेसिपी आवडली असेल तुम्ही नक्की घरी करून बघा। एकदम इझी आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे। आणि जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला इमिडिएटली मिळतील। आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।